बहुजन समाज पार्टी जिल्हा चंद्रपूरच्या वतीने जिल्हा सचिव विनीत तावाडे यांच्या नेतृत्वात प्रकल्पग्रस्त बेरोजगार लोकांना रोजगार मिळाला पाहिजे याकरिता GNR लिमिटेड कंपनी भटाळी उपक्षेत्र कार्यालयाचे प्रबंधक कोंडय्या नायडू यांच्याशी भेट घेऊन चर्चा करण्यात आली व येत्या 10 दिवसात प्रकल्पग्रस्त लोकांना रोजगार देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी विशाल दुर्योधन, राजेश बोरकर, महेंद्र सुनारकर, सुरेश दुर्योधन, शहादत खान, चंदू गुरले, राकेश भगत व इत्यादी सर्व बसपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. तिथले जे मॅनेजर आहेत, प्रबंधक निदेशक, त्यांना निवेदन दिलं व त्यांच्याशी डिबेट चर्चाही करण्यात आली. त्या चर्चेमध्ये त्यांना बजावून सांगितण्यातसुद्धा आलेलं आहे की येणाऱ्या 10 दिवसाच्या आतमध्ये इथल्या प्रकल्पग्रस्त व्यक्तींना जर रोजगार मिळाला नाही तर येणाऱ्या 10 दिवसात आपण इथे बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून यांच्या कंपनी समोर किंवा जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आक्रोशरित्या कार्यक्रम करणार आहोत, लढा देणार आहोत, आंदोलन चालवणार आहोत. तर याकरिता आपल्याला बहुजन समाज पार्टीकडून लाभलेले जे कार्यकर्ता समवेत आहेत यांना या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने वारंवार लक्ष देणे आणि लक्ष दिल्यानंतर यांच्यावरती कुठल्या पद्धतीने आपण चांगल्या परीनं पुढाकार घेऊ शकतो, लोकांना बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी सक्षम राहू शकतो याच्याकडे लक्ष देऊन बहुजन समाज पार्टीकडचे लोकांनी चांगल्या परीने उपक्रम राबवायला पाहिजे की हमें इस लेवल पे आप जल्दी से जल्द कारवाई करें ताकि हमें और दूसरा रास्ता ना अपनाना पड़ेगा. क्योंकि जब कोई भी कंपनी या खदान खुलती है तो उस जगह के जहाँ पे लोकल लोग रहते हैं उनकी जो जमीन जायदाद रहती है वो उसमें चले जाती है और वो बेरोजगार हो जाते हैं. यही विषय लेके हम मैनेजर से गुजारिश किए कि आप यहाँ के लोकल लोगों को ज़्यादा से ज़्यादा प्राधान्य दें. यहाँ पे इस कंपनी में हम जब ने सर्वे किया तो यहाँ पे ज़्यादातर उत्तर भारतीय या साउथ के लोग हैं और हमारा लोकल यहाँ का बेरोजगार होकर घूम रहा है. इसलिए हमने वो मैनेजर जी से बात की.